नी ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे गुडघ्याचे त्रास, ज्याला गुडघे झिजणं म्हणजे आतमध्ये जी कार्टिलेज आहे ते वोन आउट होते. त्याच्यामुळे माणसाला चालायला जमत नाही. ते पेशंट एवढं की थोडं सुद्धा उभं राहिलं तरी दुखायला लागतं. जास्त प्रमाणात झालं त्यांना चालायलाच जमत नाही. पण त्यांना गुडघे रिप्लेसमेंट करायचं असं सांगतात. पण ज्यांनी ऑपरेशन करून रिप्लेसमेंट केलेले पेशंट आमच्याकडे पुष्कळ येतात. एक पेशंट इंग्लंडहून आले होते. तिचे साधारण 3-3 वेळा रिप्लेसमेंट झालं. प्रत्येक वेळा एवढा खर्च करून हेल्थ पूर्ण खराब झालं होतं. तर ती गुडघ्यासाठी आली नव्हती, कारण गुडघे आता ऑलरेडी रिप्लेस आहेत, त्याला मी काही करू शकत नाही. पण वेगळे व्याधी झाल्यात, त्या प्रत्येक सर्जरीनंतर ज्या प्रॉब्लेम झाल्यात ते ट्रीटमेंट करायला ते आले होते. तर गुडघ्यांचा प्रॉब्लेम हा फार मोठा प्रॉब्लेम आहे. पण आमच्या हॉस्पिटलमध्ये त्याला शुअर ट्रीटमेंट आहे, विदाउट एनी डाऊट. तुम्ही शेकडो व्हिडिओज बघू शकता. शेवरिना कार्डोझो म्हणून तुम्ही व्हिडिओ बघू शकता आमच्या वेबसाईटवर. ती भयानक कंडिशनमध्ये केस होती. गुडघे पूर्ण झिजलेले आणि अशा कंडिशनमध्ये तिला माझ्याकडे आणलं होतं, उचलून खुर्चीवर घालून उचलून आणलं होतं. तिला काहीच जमत नव्हतं. जमिनीवर पाय लावायला जमत नव्हतं. म्हणजे जसे पाय खुळखुळा झालेले तसं पायाची दशा झाली होती. तिला बेडवर घालायला किंवा तिला ठेवायला सुद्धा एवढं परिस्थिती होती. थोडा पाय हल्ला तरी ती ओरडत होती. सर्व पेशंट डिस्टर्ब होत होती, एवढी काय रडते म्हणून. एवढी परिस्थितीत तिला आणलं होतं. आमच्याकडे पूर्ण कोर्सेस ऑफ ट्रीटमेंट घेतली. तिने प्रत्येक महिन्याला 10-10 दिवस येऊन उपचार घेत होती. एवढी नॉर्मल झाली की आम्हाला अजून ती येऊन भेटते. तो पण एक व्हिडिओ आहे तिचा की 5 वर्षानंतर ती मुंबईहून मुद्दाम भेटायला आली. आज ती नॉर्मल लाईफ काढते. आता मुंबईहून कितीतरी लोकांना ती घेऊन येते आपल्या बरोबर आणि ते ट्रीटमेंट करायला स्वतःच्या खर्चाने घेऊन येते. मग त्यांना ट्रीटमेंट करायला लावते.